नमस्कार, मी वर्षा फॅशनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत बोट नेक ब्लाऊज डिझाईन. तर इथे बघू शकता तुम्ही खुला गळा मी घेतलेला आहे 4 इंचाचा आणि ही गळ्याची पूर्ण लांबी आहे 11 आणि इथून आपण 4 इंचावरती एक बॉक्स तयार करून घेत आहोत. म्हणजे ते तिरकं होऊ नये त्यासाठी दोन्ही पण बाजूने मी 4 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही आणि खाली उरलेला आहे 7 इंच. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण गळ्याचा आकार देऊन घेत आहोत. म्हणजे जो खालून जास्त गोल आकार नाही द्यायचा, जो वरचा आहे ना तो बरोबर आहे, खालचा जो दिलेला आहे तो चूक आहे. तर ते तुम्हाला कळण्यासाठी मी इथे 2 आकार काढून दाखवलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही जास्त डीप नाही घ्यायचा, तो वरचा जो गळा घेतो आपण तो. आणि हा आहे बोट नेक. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण बोट नेक ब्लाऊजची कटिंग करून घेत आहोत. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर वर्षा फॅशन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, फुकट आहे. कॅनव्हास आपण बोटनेक शिलाई करत आहोत. आता या पद्धतीने आपण हात घालून कपडा सरळ करून घेत आहोत. बघू शकता तुम्ही म्हणजे आपल्याला विदाऊट कॅनव्हास आपण ही ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग बघत आहोत. बोटनेक ब्लाऊज डिझाईन.
या पद्धतीने तुम्ही बघू शकता आपण पाठीचा टक्स 4 इंचावर देऊन घेत आहोत. म्हणजे रुंदी पण 4 इंच आहे आणि उंची पण 4 इंच घेतलेली आहे. मध्यभागापासून 4 इंचावरती आपण हा टक्स मारून घेत आहोत पाठीचा आणि अर्धा इंच खालच्या साईडने त्याला मार्जिन ठेवलेली आहे. या पद्धतीने आपण चौकोनाचा त्रिकोणी लटकन तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही या पद्धतीने त्याला कट देऊन घेतलेले आहे आणि असं पलटी मारून घेतलेलं आहे. आता या पद्धतीने आपण ही नॉड कट करून घेत आहोत. ही अंदाजेच घेतलेली, याची काही मेजरमेंट वगैरे नाही, छोटीच घेतलेली आहे. असं चौकोन आपण अगोदर फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित चौकोन कट केला जातो. आणि ही लटकन खूप बनवायला सोपं आहे, म्हणजे रेडीमेड लटकनची गरज नाही पडत. अशा पद्धतीने लटकन तयार केल्यामुळे बघू शकता तुम्ही असं ठेवून घ्यायचं आहे आणि तिरपी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. बघू शकता. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर वर्षा फॅशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा. पैठणी साडीवरचा हा ब्लाऊज आहे आणि बोट नेक डिझाईन अतिशय सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण ही अशी नाडी लावून घेणार आहोत, रेडीमेड नॉड लावून घेत आहोत. जर तुम्ही इथं नसेल तुम्हाला हे लावायचं तर तुम्ही असं डायरेक्टली इथं टिप मारून घेतली तरी चालेल आणि तिथं बटन लावून घेतलं तरी पण चालेल.